बांधकाम क्षेत्रातील एक मानबिंदू म्हणजे अजय सिंह देसाई। शहराच्या मध्यवस्तीस पूर्णत्वात येत असलेला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे इलिग्जा पार्क। संपर्क 98 22 13 34 44। जिल्हा परिषदेची 22 फेब्रुवारी रोजी विशेष सभा। जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी आशा ओबाळे यांनी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे यांच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात विनयभंगाची तक्रार दाखल केली। त्यानंतर जिल्हा परिषदेच्या वर्तुळात खळबळ उडाली। मॅट घोटाळ्याचे प्रकरण लावून धरल्याबद्दल आपल्यावर खोटे आरोप करून तक्रार दाखल केली असल्याचे भोजे यांनी सांगितले। आज या प्रकरणावर जिल्हा परिषदेमध्ये सर्वपक्षीय सदस्यांनी तातडीची बैठक घेतली। त्यानंतर अध्यक्षांच्या दालनात अध्यक्ष बजरंग पाटील व मुख्य कार्यकारी अधिकारी संजय चव्हाण व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुन्हा बैठक घेण्यात आली। यावेळी अध्यक्ष बजरंग पाटील यांना सभेबाबत निवेदन देण्यात आले। या बैठकीत कुस्ती मॅट चौकशी समितीच्या अहवालावर चर्चा करणे, प्राथमिक शिक्षकांच्या बदल्याबाबत चर्चा करणे, त्याचबरोबर शिक्षकांच्या वेतनवाढीबाबत चर्चा करणे आदी विषयांसाठी खास सभा 22 फेब्रुवारी रोजी घेण्याचा निर्णय घेण्यात आला। या बैठकीत शिक्षण सभापती प्रवीण यादव, महिला बालकल्याण सभापती डॉक्टर पद्माराणी पाटील, समाज कल्याण सभापती स्वाती सासने तसेच सदस्य अरुण इंगवले, अशोकराव माने, भगवान पाटील, राजवर्धन निंबाळकर, विजय बोरगे, मनोज फरागटे, सुभाष सातपुते, प्रसाद खोबरे, पांडुरंग भांदिंगरे, महेश चौगले आदी सदस्य उपस्थित होते। न्यूज मराठी 24 साठी कॅमेरामॅन युवराज राऊतसह सुरेश पाटील, कोल्हापूर। आमच्या लेटेस्ट व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी न्यूज मराठी 24 या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा।